नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरे. अरण्यवासियाक अरण्यभूमी हक्काक सरकार सिद्ध. अरण्यवासियाचेर प्रतिरोधक अवकाश ना. यशचंद नागमोहन दास. शिरसी. अरण्यवासियाक अरण्यभूमी हक्कासाठी सरकारान परिहार दिवू जाय. अरण्यवासियाक अरण्यभूमीच अनिवार्य आसा. अरण्यवासिया विरुद्ध सरकारान प्रतिरोध नीती अनुष्ठान करू जायना अशें सुप्रीम कोर्टाचे विश्रांत न्यायमूर्ती यशचंद नागमोहन दास हेमी सांगले. तेमी शिर्सीच्या राघवेंद्र कल्याण मंडपात अरण्यभूमी हक्क सुप्रीम कोर्ट विचारणा या राज्यस्तरीय चिंतन कार्यक्रमात आमंत्रित या नात्यान उलयताले. अरण्यवासीले जीवन अरण्याबरोबर जुळिल्ले आसा. तेमकां त्या जाग्यांतल्यान उठोवचे बरोबर न्ही. तेमचेर जाल्ल्या दौर्जन्याक खिंचोत धर्म खिंचोत कायदो मानून घेयना. अरण्यभूमी हक्क समस्या सुटून जाल्यार देशात शांती जावूंक साथ दिना. समस्या निवारण जातपर्यंत संघर्ष कायम उरतलो अशें तेमी म्हणले. या संघर्षात अतिक्रमण अरण्यवासियालो श्वास आसा. अरण्य हक्क या संघर्ष समितीचे अध्यक्ष रवींद्र नाईक हेमी स्वागत आणि प्रस्तावना दिली. जिल्हा संचालक GM शेट्टी, शिर्सी वकील संघाचे इरेश, सिद्धापूर रयत संघाचे अध्यक्ष वीरभद्र नाईक आणि इतर प्रमुख हजर आशिल्ले. ಜನ ಭೂಮಿಗಾಗಿ ಹೋರಾಟ, ಅರಣ್ಯದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಜನರ ತಮ್ಮ ಆಶ್ರಯಕ್ಕಾಗಿ, ತಮ್ಮ ಬದುಕಿಗಾಗಿ, ತಮ್ಮ ಜೀವನಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸರ್ಕಾರಗಳು, ನ್ಯಾಯಾಲಯಗಳು, ಸಮಾಜದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಚಿಂತಕರು, ಅಧಿಕಾರಿಗಳು ಇದನ್ನು ಅರ್ಥ ಮಾಡ್ತಾರೆ. ಎಲ್ಲಿಯವರೆಗೂ ಅರಣ್ಯ ಭೂಮಿ ಹಕ್ಕುದಾರರ ಸಮಸ್ಯೆ ಪರಿಹಾರ ಆಗುವುದಿಲ್ವೋ ಅಲ್ಲಿಯವರೆಗೂ ಅವರು ಕೂಗಿದ್ದೇ ಇರುತ್ತೆ, ಅವರ ಧ್ವನಿ ಇದ್ದೇ ಇರುತ್ತೆ, ಅವರ ಹೋರಾಟ ಇರುತ್ತೆ. ಹಾಗಾಗಿ ಆ ಭೂಮಿಯ ಪ್ರಶ್ನೆ ಮಹತ್ತರವಾದಂತಹ ಪ್ರಶ್ನೆ. ಅದನ್ನು ಎಷ್ಟು ಬೇಗ ಎಚ್ಚೆತ್ತ ಮಾಡಿದ್ರೆ ಅಷ್ಟು ಬೇಗ ನಿಮಗೂ ನೆಮ್ಮದಿ, ಸರ್ಕಾರಕ್ಕೂ ನೆಮ್ಮದಿ, ಪೊಲೀಸ್ನವ್ರಿಗೂ ನೆಮ್ಮದಿ, ಈ ಪತ್ರಕರ್ತರು ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. सोलापूर जिल्हा पंढरपुरात कारवारचे लेखक संदेश बांदेकर हेमका साहित्य पुरस्कार. कारवार. ज्ञानवर्धिनी सार्वजनिक वाचनालय खेड, बालवणी आणि बळीराजा प्रतिष्ठान शेळवे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र हेमगेलो या वर्षाचो रानशिवार राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार भेटोवचो कार्यक्रम काल तारीख 5 जून 2022 दिसा खेड भालवणी गावच्या श्री सोमेश्वर देवळाच्या राजांगणात पवित्र चंद्रभागा नदी तीरार पवित्र वातावरणात हो कार्यक्रम पार पडलो. महाराष्ट्रातल्या इतर मान्यवर साहित्यिकाबरोबर सदाशिवगड कारवारचे कोकणी मराठी लेखक, अनुवादक, कवी श्री संदेश श्रीकांत बांदेकर हेमका साहित्यात विशेष योगदान दिल्लेबद्दल रानशिवर राज्य पुरस्कार तसेच साहित्य गौरव पुरस्कार देऊन विशेष सन्मानित केले. हो सत्कार मराठीतले ज्येष्ठ लेखक अप्पा खोत आणि पुणे विभाग मतदारसंघाचे आमदार माननीय श्री दत्तात्रय सावंत सर हेमगेल हातान जालो. ह्या वेळार इतर मान्यवरांबरोबर ज्ञानवर्धिनी वाचनालयाचे सगळे सदस्य तसेच बळीराजा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि शेळवे गावचे सरपंच श्री प्रकाश गाजरे सर, उपाध्यक्ष आणि शेळवे गावचे युवा लेखक निवेदक श्री अंकुश गाजरे सर आणि या प्रतिष्ठानचे सचिव श्री राजू इनामदार हजर आशिल्ले. श्री संदेश बांदेकर हेमका कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला वतीन हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा. त्यानंतर यायचा आहे संदेश बांदेकर कारवार. जाऊ सर. कारवारचे साहित्याची सेवा करणारे सन्माननीय लेखक संदेश बांदेकर यांना बळीराजा प्रतिष्ठानच्या वतीनं या वर्षीचा रानशिवार साहित्य गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलं जात आहे. अजून 2 ट्रॉफी आहेत.
यानंतर सन्माननीय सिराज शिकलगार पलूस यांच्या गझल तारा या कविता संग्रह खड्ड्यात लॉरी पलटी, 2 जखमी. कारवार. अंकोला बेळसे पुलालागी सोमारा सांजे वेळार एक लॉरी खड्ड्यात पडली. लॉरी रस्त्यावेल्यान खड्ड्यात पडचे वेळार ड्रायव्हर लॉरींतल्यान पळ काडलो. 2 साथीदारांक तालुका आस्पत्रेत दाखल केला. दिसा वापरचे प्लास्टिक सामान आणि पोत्यो भरून मुंबईच्यान येऊ लागिल्ली लॉरी केरळच्या कल्लीकोटे वचू लागिली. त्या वेळार चंदूमठ क्रॉसा लागीं उतार आशिल्ल्या रस्त्यार वेगान येयल्या लॉरीच्या ड्रायव्हराले नियंत्रण सुटिल्ल्यान लॉरी उजवी वाटेन गेली. फुडले गाडयेक धडक जायनूच मठ तोको वचून लॉरी आणि उजवी वाटेन वचून लॉरी बेलसे पुला लागीं खड्ड्यात पडली आणि लॉरीत आशिल्ल्या मालाचो चक्काचूर जालो. या भागात अनेक वर्सांच्यान जावू लागिल्ल्या राष्ट्रीय महामार्गाचे आणि पुलाची कामां अजून अपूर्ण आसात. त्याका लागून भायल वाहन चालकाक गोंधळ जावन असे अपघात घडतात. घटनास्थळाक 112 हजे कर्मचारी येवन जखमी लोकांक आस्पत्रेत व्हरच्याक मदत केली. या वेळार PSI महांतेश वाल्मिकी, PSI प्रवीण कुमार आणि कर्मचारी हजर आशिल्ले. ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज, काळबादेवी कॉम्प्लेक्स, राष्ट्रीय महामार्ग, देवबाग रोड, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटो रेटिंग सिस्टम ETC अँड FPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर, सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करात. ओम शक्ती इंडस्ट्री, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. सकाळ पराक उजो लागून होन्नावरात 4 दुकानात जळून खाक. होन्नावर शहरातल्या हायवे सर्कला लागीं सोमाराक सकाळी उजो लागून 4 दुकानात जळून खाक जाली. या घटनेत लाखांनी रुपयाचे नुकसान झाले. ही घटना विद्युत शॉर्ट सर्किट लागून जाली म्हण माहिती मेळ्ळा. गणपती सोमय्या नायक हेमगेल फुला दुकान, गोविंद शेट्टी हेमगेल भाजीपाला दुकान आणि महेश नागप्पा नाईक हेमगेले फळाचे दुकान जळून खाक जावन व्यापाराक मोठे नुकसान झाले. सकाळ फुडें दुकान बंद आशिल्ल्यान जाग्यार कोणी नाशिल्ले. जशी ही खबर अग्निशामक दळाक कळ्ळी तेमी जाग्यार येवन उदो आणि पसरू दिनासतना उदो निवळच्याक यशस्वी जाले. पठण पंचायत अध्यक्ष शिवराज मेस्त, तहसीलदार नागराज नायकड आणि पोलीस खाते हेमी घटनास्थळार येवन तपासणी केली. विश्व परिसर दिसानिमित्तान कारवारच्या अलीगद्दा स्वच्छता अभियान. कारवार विश्व परिसर दिसानिमित्तान प्लॅस्टिक फॉर चेंज इंडिया फाउंडेशन, रॉयल एनफिल्ड आणि सरकारी पदवीपूर्व कॉलेजाचे NSS तसेच जीवन ग्रामीणाभिवृद्धी संस्था हेमगेल्या सहयोगान कारवार अलीगद्दा बीच किनारो स्वच्छता अभियान कार्यक्रम आयोजन केलो. सगळे 150 स्वयंसेवक करावळीच्या 4 किलोमीटरपर्यंत स्वच्छता कार्यक्रमात भाग घेऊन सुमार 1 टन कचरो संग्रह केलो. या अभियानात कॉलेज विद्यार्थी, कचरो उठवचे, शहर स्थळीय संस्था हेमी भाग घेऊन समुद्र किनारो स्वच्छ केलो. तसेच या कचऱ्याच्या मालिन्याबद्दल लोकां भितर जागृता केली आणि अशा स्वच्छता कार्यक्रमान बीच संरक्षण आणि प्रदूषणाबद्दल बदल घडोवचो साध्य आसा असो अभिप्राय व्यक्त केलो. अबकारी खात्यान सुमार 898 रुपयाचो गोंयांत तयार केल्लो सोरो जप्त. कारवार गोंय बेळगांव महामार्गाचेर आशिल्ल्या अनमोल तपासणी चौकीचेर अबकारी खात्यान गाडयेंतल्यान सुमार 898 लिटर सोरो जप्त केलो. या प्रकरणातलो संशयित आरोपी राजनल ब्रह्म रेड्डी, आंध्र प्रदेश रहिवासी हेका अटक केली. ताचे कडल्यान वट्ट 14,51,200 रुपये मोलाचो सोरो आणि गाडी जप्त करून घेतली. अबकारी उपनिरीक्षक श्रीकांत असोदे हांच्या मार्गदर्शना सकल ही कारवाई केली. KA 01 AA 6847 या गाडयेंतल्यान गोंयांत तयार केल्लो सोरो बेकायदेशीर रितीन हाडची माहिती अबकारी खात्याक मेळिल्ली. त्या प्रमाण अबकारी खात्यान ही कारवाई करून सापळो घातलो. या प्रकरणात संशयितार केस नोंद जाला. अबकारी खाते वाहन मालकाचो शोध घेती आसा. अबकारी खात्यान केल्ल्या प्राथमीक चौकशेत संशयीत बेकायदेशीर रितीन आंध्र प्रदेशात सोरो व्हरतालो अशी दिसून येयला. फुडली चौकशी सुरू आसा.
MC ಒಳಗಿರ್ಬೋದು ಒಳಗ ಇಲ್ಲ ನಾರೇ ಚಾರದಲ್ಲಿರುತ್ತೆ ಇಲ್ಲ ಅಲ್ಲ ಚಾರತೆ ಪಾತಾಡ್ ನಾನು ಬಂದ್ ಮಾಡ್ಬಾರ್ದು ಒಳಗೆ कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिव गडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू सीबीएसई एफिलिएशन नंबर 830173 ऍडमिशन सुरू असा नर्सरी प्री केजी LKG UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670 इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद.